संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। टीका करणाऱ्या भाजपच्या लोकांना देव सुबुद्धी देव। शिवसेनेपेक्षा भाजपात माझे चांगले संबंध आहेत अशा शब्दात मंत्री दीपक केसरकरांनी भाजपला टोला लगावलाय। भाजप तुमच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीये। ईश्वराने त्यांना सुबुद्धी देव अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण माझे जेवढे चांगले संबंध शिवसेनेमध्ये आहेत तेवढेच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त चांगले संबंध भाजपमध्ये आहेत। तर याचं सुद्धा त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की शेवटी आपण मित्रपक्ष आहोत आणि दोन्ही मित्रपक्षांनी एकत्र येऊन जनतेच्या विकासाची कामं केली पाहिजेत। मला व्यक्तिगत टार्गेट करून काहीच नाही मिळणार। शेवटी विकासासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन विकास केला पाहिजे ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यामुळे मी वरिष्ठांशी बोललेलो आहे। वरिष्ठांकडून आवश्यक ते त्यांना सूचना येतील याची मला खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।